तर इकडे चीनने आता पुन्हा एकदा भारताविरोधात भूमिका घेतलेली आहे. चीनचं सरकारी वृत्तपत्र ग्लोबल टाइम्स मधून भारताला थेट धमकीवजा इशाराच देण्यात आलाय. युद्ध झालंच तर भारताचा पराभवच होईल असा दावा ग्लोबल टाइम्सने केलाय. भारतीय सुरक्षा दल आणि चीनच्या सैन्य अधिकाऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीत भारतानं सुचवलेल्या मुद्द्यांवर चीनकडून सहमती मिळू शकली नाहीये, त्यामुळे दोन्ही देशांमधील तणाव अजूनही कायम असल्याचं स्पष्ट झालंय. भारतानं एक गोष्ट स्पष्टपणे समजून घ्यावी आणि ज्या पद्धतीनं त्यांना सीमेवर अतिक्रमण करायचं आहे ते प्रत्यक्षात होणं शक्य नाही. जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालीच तर निश्चित स्वरूपात भारतानं पराभवासाठी तयार राहावं असं ग्लोबल टाइम्सच्या संपादकीय लेखामध्ये नमूद करण्यात आलंय. ग्लोबल टाइम्सच्या ट्विटच्या माध्यमातून चीननं भारताला दिलेली धमकी हा एक प्रकारचा प्रोपोगेंडा वॉरच म्हणायला पाहिजे. मागच्या काही आठवड्यांमध्ये एव्हरग्रँड क्रायसिसच्या माध्यमातून ज्या प्रकारे चीनची अर्थव्यवस्था खाईत चाललेली आहे, कोळशाचं संकट असल्यामुळे त्या ठिकाणी एक प्रकारे ऊर्जेशी संबंधित संकटाला चीनच्या शी जिनपिंग सरकारला सामोरं जावं लागतंय, या प्रकारे चीनच्या जनतेचं लक्ष हटवण्यासाठी अशा प्रकारची धमकी देऊन भारतावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न चीन करतोय.